स्पायसी रेसिपीच्या आदितीच किचनमध्ये आजच्या 16व्या भागात आपण बघणार आहोत ऋषीपंचमी खास ऋषीची भाजी। साहित्य: 1 मोठी वाटी सुरणाचे तुकडे, 1 मोठी वाटी रताळ्याचे तुकडे, 1 मोठी वाटी लाल भोपळ्याचे तुकडे, 2 कच्ची केळी तुकडे करून घेतलेली, 1 कणीस तुकडे करून, 1 मोठी वाटी पडवळ तुकडे करून, 1 मोठी वाटी श्रावण घेवडा तुकडे करून, अर्धा वाटी ओले शेंगदाणे, ओले नसतील तर साधे शेंगदाणे पाण्यात घालून वापरा, अर्धा वाटी स्वीट कॉर्न, 1 मोठी वाटी लाल माठ बारीक चिरून, अर्धा वाटी माठाचे देठ कापलेले, 1 मोठी वाटी भाजीचा अळू कापलेला, अर्धा वाटी अळूचे देठ, 1/4 वाटी ओले खोबरे, 4 हिरव्या मिरच्या, 3 चमचे साजूक तूप, लिंबा एवढी चिंच, अळू खाजू नये म्हणून, चवीपुरते मीठ। कृती: मिक्सरमध्ये ओले खोबरे व 2 मिरच्यांचे तुकडे घाला व पाणी घालून जाडसर वाटून घ्या। गॅसवर ठेवलेल्या भांड्यात तूप घाला। तूप गरम झाल्यावर 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घाला। नंतर त्यावर अळूची व माठाची बारीक कापलेली पाने घाला व परतवून घ्या। अनुक्रमे माठाचे व अळूचे कापलेले देठ घाला। आता इतर भाज्या घाला। सुरण, रताळं, केळी, लाल भोपळा, पडवळ, फणसाचे तुकडे, श्रावण घेवडा, स्वीट कॉर्न, ओले शेंगदाणे, व चवीनुसार मीठ घाला। सर्व एकजीव करा। पाणी घालून भाजी शिजू द्या। पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता। 1 उकळी आल्यावर त्यात वाटलेले खोबरे घाला। नंतर चिंचेचा कोळ घाला। भाजी थोडी शिजू द्या। आपली ऋषी पंचमी खास ऋषीची भाजी आता तयार आहे। अवश्य करून पहा व तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा। आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा।